सबस्क्राईब करा टेक्निकल शिष्य चॅनलला आणि बेल आयकॉन दाबा लेटेस्ट टेक्नॉलॉजी व्हिडिओ सर्वात प्रथम पाहण्यासाठी. नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रथमेश जाधव आणि तुम्ही पाहता टेक्निकल शिष्य. चला सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, आजचा बॅकग्राऊंड आपला थोडा वेगळा आहे कारण दररोज तोच बॅकग्राऊंड पिक झाल्याचा बघून तुम्ही बोर झाला असेल आणि मलाही त्या बॅकग्राऊंडमध्ये व्हिडिओ बनवायला बोर होतो म्हणून मी आज हा बॅकग्राऊंड चेंज केलाय. हो, तर आजचा आपला व्हिडिओ असणार आहे मोबाईल फोन स्लो का होतात व ते मोबाईल फोन स्लो होण्यापासून आपण कसं थांबवू शकतो याच्याबद्दल मी तुम्हाला काही टिप्स देणार आहे, काही ट्रिक्स सांगणार आहे. तर व्हिडिओ बघत राहा आणि तुम्हाला समजेल की आपला फोन आपण कसा स्लो होण्यापासून वाचवू शकतो. आतापर्यंत जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉन दाबून ठेवा कारण मी असेच नवनवीन व्हिडिओ आणत राहतो, ते पण मराठीत ना टेकबद्दलचे. हो, तर आपला फोन जेव्हा आपण दुकानवाल्यांकडे जातो, आपण जेव्हा दुकानातनं फोन घेतो, आपण नवीन फोन घेतो तर आपल्याला एकदम त्याचा इंटरफेस चांगला भेटतो. आपल्याला वाटतं वाव माझा फोन किती चांगला आहे, हँगच होत नाही. स्टार्टिंगला आपल्याला चांगला एक्सपिरियन्स भेटतो. जेव्हा त्या फोनला 1 वर्ष होऊन जातं, 2 वर्ष होऊन जातं, तेव्हा तो फोन जसा एक्सपिरियन्स आपल्याला पहिले नवीन घेताना भेटायचा तसा एक्सपिरियन्स आपल्याला 1 वर्षांनी 2 वर्षांनी नाही भेटत. आपला फोन लॅग करायला लागतो, फोन हँग व्हायला लागतो, गरम व्हायला लागतो. तर हे का होतं? जे ॲप्स असतात, ॲप बनवायला डेव्हलपर्स असतात, व्हॉट्सअप घ्या, ईमेल घ्या, फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम, हे सगळे ॲप्सचे डेव्हलपर्स असतात. हे ॲप्सचे डेव्हलपर्स काय करतात, जेव्हा मार्केटमध्ये कुठला नवीन फोन लॉन्च होतो, नवीन सेल लॉन्च होतो, तेव्हा हे ॲप्सचे डेव्हलपर्स त्या सेलमध्ये त्यांना एक्सपिरियन्स द्यायचा असतो. त्या युजरला चांगला एक्सपिरियन्स देण्यासाठी ते त्यांचे ॲप्स डेव्हलप करतात व त्याच्यात अजून नवीन फीचर्स देतात. ज्या कारणाने तो जो नवीन मार्केटमध्ये फोन आला, नवीन प्रोसेसरसोबतचा नवीन रॅमवाला फोन आला आहे, त्या फोनमध्ये हा ॲप अजून चांगला एक्सपिरियन्स मिळावा युजरला म्हणून ते ॲप्स त्यांचे अपडेट करतात. मग आपण पण ह्या ॲप्स अपडेट करतो. समजा आपण पहिले फोन घेतला नवीन तेव्हा आपण अपडेट करतात, नंतर 1 वर्षांनी परत अपडेट येतात, ॲपला महिन्यानी येतात किंवा जसे येतात तसे ॲपला अपडेट येतात, आपण ॲप अपडेट करत जातो. पण ते ॲप अपडेट आपण करतो ते काही अपडेट्स असतात ते नवीन फोनसाठी कम्फर्टेबल असतात. पण आपल्याला वाटतं हा नवीन ॲप आला, ह्याच्यात नवीन हा फीचर असेल, मी पण हा फीचर ऑन करतो, मी पण हा अपडेट करतो, मग माझा फोन अजून चांगला चालायला लागेल, ॲप अजून चांगले चालायला लागतील. पण असं नाही करायचं मित्रांनो. ह्या कारणाने काय होतं, ते जे ॲप येतात आपल्याकडे अपडेट झालेले, ते आपली रॅम असते, आपली इंटरनल मेमरी असते, ते जास्त बनलेले असतात खरं तर नवीन फोनसाठी, नवीन प्रोसेसरसाठी, आणि आपण ते आपल्या जुन्या प्रोसेसरमध्ये, आपल्या जुन्या रॅममध्ये ते ॲप्स घेतो. त्यामुळे आपला फोन स्लो व्हायला लागतो. तर आपण ह्याच्यापासून कसं थांबू शकतो? जेव्हा आपल्याला नवीन अपडेट येतो, तिथे येतं की ह्या अपडेटमध्ये काय नवीन आहे, काय न्यू आहे ह्या अपडेटमध्ये, ते आपण वाचायचं. जर ते आपल्याला इम्पॉर्टंट असेल तरच अपडेट आपण करायचं, नाही तर नाही करायचं. एवढं पण इम्पॉर्टंट नसतात प्रत्येक अपडेट, काही अपडेट असेच असतात पण ते करायचे नसतात. काही अपडेटच करायचे असतात जे आपल्याला वाटतील इम्पॉर्टंट आहे, आपल्याला हे करायलाच लागेल. जेव्हा आता पहिले मागे व्हॉट्सअपचा व्हिडिओ कॉल आलेला, तो इम्पॉर्टंट होतो, तो करायला पाहिजे होता. काही व्हॉट्सअपचे छोटे अपडेट आहेत ते नाही केले तरी पण चालतील. त्याच्यापासून तुम्ही तुमचा फोन वाचवू शकता. हो, आता तुमचा फोन स्लो होतो, त्याच्यापासून आपण कसं थांबवू शकतो याच्यासाठी मी तुम्हाला 2 टिप्स देणार आहे. त्या टिप्स मी तुम्हाला असे देऊ नाही शकत, तुम्हाला डायरेक्ट माझ्या फोन स्क्रीनवरती घेऊन जातो. तर चला माझ्या फोन स्क्रीनवर जाऊया. नमस्कार मित्रांनो, तर मी तुम्हाला घेऊन आलो माझ्या फोन स्क्रीनवरती. आता पहिले आपण जाऊया सेटिंग्समध्ये गेल्यावरती आपल्याला अबाउट फोनमध्ये जायचं आहे. अबाउट फोनमध्ये गेल्यावर तिथे बिल्ड नंबर असतं, ते बिल्ड नंबरवरती आपल्याला डबल टॅप करायचं. आता मी पहिल्यापासून डेव्हलपर आहे म्हणून ते दाखवत आहेत नो नीड युअर ऑलरेडी अ डेव्हलपर. ह्याच्याने काय होईल, आपल्याला डेव्हलपर ऑप्शन्स अनेबल होईल. डेव्हलपर ऑप्शन्स म्हणून एक ऑप्शन अनेबल झाले बघा. जर तुम्हाला नसेल झालं तर तुम्ही सर्च करून ते डेव्हलपर ऑप्शन्स शोधू शकता जर तुम्हाला भेटत नसेल तर. डेव्हलपर ऑप्शन्स उघडलं का आपल्याला ड्रॉइंग म्हणून फोल्डर असतं त्यामध्ये जायचं आहे. बघा, ड्रॉइंगमध्ये आलं का हे विंडोज ॲनिमेशन स्केल असतं. हे पहिल्यापासून बाय डिफॉल्ट 1.5x वरती असतं. विंडोज ॲनिमेशन स्केल, ट्रान्झिशन ॲनिमेशन स्केल, ॲनिमेटेड ड्युरेशन स्केल. हे बघा किती लॅग होतो आहे, फोन स्लो चालतो आहे बघा, खूप स्लो चालतं आहे बघा. आता आपण हे ऑफ करून बघूया कसं चालतं. 2x वरती करून बघू, 5x. बघा किती स्लो होतं आहे 5x वरती, म्हणून हे ऑफ केलेलंच चांगलं आहे. पण हे ऑफ करून बघूया काय स्पीड येते.
आता बघा पहिल्यापेक्षा चांगला चालायला लागला आहे. आता बघा जास्त लॅग होत नाही आहे पहिल्यासारखा. दुसरी टिप म्हणजे ती आपण आपली कॅच मेमरी डिलीट करायची. स्टोरेजमध्ये जायचं आधी. मग इंटरनल शेअर स्टोरेज इथे कॅच मेमरी कॅल्क्युलेट होत असते. हे बघा हे माझी आता 1.30 MB आहे, कारण मी आधीच ती क्लिअर केलेली, तरी पण ती आपोआप येते परत. आता ती अख्खी क्लिअर करायची. दिस विल क्लिअर ऑल द स्कॅच डाटा फॉर ऑल ॲप्स. ओके करायचं. हे बघा कॅल्क्युलेट होतं आहे आता. बघा आता 36 KBच राहिली. फोन पहिल्यापेक्षा जरा चांगला फास्ट चालेल. काही 2 ट्रिक्स होत्या. मी तुम्हाला अपडेटचं म्हणत होतो ते बघा. हे बघा हे अपडेटचं. हे काय पण फालतूमध्ये अपडेट असतात ॲमेझॉनवाल्यांचं. बघा बग्स फिक्स केलेत, पण कशाला करायचं अपडेट. गुगलचं पण एवढं इम्पॉर्टंट नसतात, तरी पण हे अपडेट करायला सांगतात. हे फेसबुकचं पण 48 MBचं असून पण त्यांनी इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड नाही केली डेव्हलपरने. मग कशाला करायचं, उगाचचा फोन हँग होतो. मेसेजेसचं झालं. आता मेसेजेसमधलं कोण GF वापरते. व्हॉट्सअपमध्येच असतं सगळं. हे बघा हे व्हॉट्सअपचं ग्रुप व्हिडिओ कॉलचं. एवढी काही गरज नसते, तरी तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही करू शकता. हे आपलं ऑटो अपडेटवरती असतं बाय डिफॉल्ट. ते आपण टर्न ऑफ करून ठेवायचं ऑटो अपडेटवरनं. अपडेट नाही करायचे जास्त ॲप. बघा ऑटो अपडेट माझा टर्न ऑफ आहे. मला जेव्हा जो ॲप पाहिजे तेव्हा मी तो अपडेट करू काय शकतो. डाऊट आपोआप असतात की अपडेट नाही होणार. काय याच्याने पण काय आपला फोन प्रश्न जरा असतात की फास्ट त्यांचे चालेल. फोन आमची मेमरी फुल होते, लगेच मेमरी वाढत जाते फोनची. तर हे कसं आपण थांबवू शकतो. तर मेमरी फुल होण्याचे कारणं खूप असतात. ॲप्स असू शकतात जास्त आपल्या फोनमध्ये, व्हिडिओज असू शकतात जास्त जास्त इमेजेस असू शकतात. समजा आपल्या मोबाईलची इंटरनल मेमरी 8 GBच आहे, तर मग आपण काय करायचं, जे आपण फोटोज काढतो, जे व्हिडिओज काढतो, ते फोटोज आणि व्हिडिओज आपण आपल्या गुगल फोटोजमध्ये ठेवायचे. गुगल फोटोज ॲप आता हे सगळ्यांच्या फोनमध्ये आलेलं असतं, पण ज्यांच्याकडे नसेल त्यांनी ते ॲप घ्यावं. इम्पॉर्टंट ॲप आहे ते गुगल फोटोज. ते काय फालतू ॲप नाही आहे. गुगल फोटोजमध्ये तुम्ही जेव्हा तुमचं गुगलचं अकाउंट त्याच्यात लिंक करतात गुगल फोटोजमध्ये, गुगलकडनं आपल्याला 15 GB भेटलेली असते. पण ते ॲप कमी MBचं असतं, त्या ॲप GBचं नसतात. ती मेमरी जी भेटलेली असते ती आपल्या जीमेलसाठी आपल्या जीमेल अकाउंटला भेटले असते 15 GB. त्या 15 GB मध्ये आपण किती पण फोटो आणि व्हिडिओ टाकू शकतो. आणि जेव्हा आपण ते फोटो आणि व्हिडिओ त्या गुगल फोटोजमध्ये बॅकअप करतो, मग आपण आपल्या गॅलरीतनं ते फोटो आणि व्हिडिओ डिलीट करू शकतो. ह्याच्याने काय होणार, आपल्या फोनची मेमरी फुल होणार नाही आणि आपले फोटो आणि व्हिडिओ हे आपल्याकडे चांगले राहतील. समजा कधी जर गुगल फोटोजमधनं पण तुमचे व्हिडिओ आणि फोटो डिलीट झाले तर टेन्शन नका घेऊ. गुगल फोटोजमध्ये इथे आपण 3 बारचा ऑप्शन असतं, त्यात आपण गेलो का तिथे ट्रॅश बिन म्हणून असतं. त्या ट्रॅश बिनमध्ये आपले फोटोज राहतात. 60 दिवसापर्यंत ते फोटो डिलीट होऊ नाही शकत. आपण तिथनं कधी पण रिस्टोअर करू शकतो. आणि गुगल फोटोजमधनं आपल्याला जर कुठला फोटो आपल्याला सर्च करायचा आहे, ते आता गुगल फोटोज अपडेट झाले म्हणून आपण लगेच सर्च करू शकतो. गुगल फोटोजमध्ये जायचं आणि सर्च करायचं. समजा मला माझा फोटो पाहिजे ब्ल्यू टी शर्टचा, तर मी तिथे सर्च करणार ब्ल्यू टी शर्ट. मग तिथे जेवढे पण माझे ब्ल्यू टी शर्टचे फोटो आहेत किंवा इतर लोकांचे माझ्या फोनमध्ये सेव्ह झालेले ब्ल्यू टी शर्टचे फोटो आहेत, ते सगळे ओपन होतील. मला जो पाहिजे तो फोटो मी तिथनं डाउनलोड करू शकतो आणि डायरेक्ट माझ्या मेमरीमध्ये घेऊ शकतो. तर हा व्हिडिओ बघून तुम्हाला समजलं असेल की तुमचा फोन स्लो का होतो व तुम्ही त्याला कसं वाचू शकता स्लो होण्यापासून. आत्तापर्यंत जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. ह्या चॅनलचे मी 2 पेज बनवलेत. एक फेसबुक पेज बनवलं आहे व एक इंस्टाग्राम पेज बनवलं आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकतात. मी त्याच्यावरही असे नवनवीन हे जे व्हिडिओ येतात तिथे पहिले अपडेट देतो आणि मग ह्याच्यावरती व्हिडिओ अपलोड करत असतो. असेच नवनवीन टेक बद्दलचे व्हिडिओ मराठीतनं बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा व चॅनलचा बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद. तोपर्यंत जय